हॅलो स्टुडंट्स, वेलकम इन सहज शिक्षण यूट्यूब चॅनल. स्टुडंट्स, आपण आता बघत आहोत 8th स्टँडर्डचा इंग्लिश सब्जेक्ट आहे. त्यामधला युनिट 2.3 द लिटल रिव्हर ही जी पोएम आहे, या पोएमचा कंप्लीट वर्कशॉप बघणार आहोत. तर या वर्कशॉप मध्ये जे सर्व क्वेश्चन दिलेले आहेत, या क्वेश्चनचे आन्सर हे मी अगदी इझी वेनी ऍड केलेले आहेत. तसेच मी तुम्हाला आन्सर जे सांगतेय त्याबरोबर एक्सप्लेनेशन सुद्धा देणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ एंड पर्यंत बघायचा आहे. तसेच जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या इतर फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. सो लेट्स स्टार्ट टू द फर्स्ट क्वेश्चन. इन दैट क्वेश्चन ए, नेम द फॉलोइंग फ्रॉम द पोएम. फर्स्ट, 2 ट्रीज, दोन झाडांची नावे विचारली आहेत, मँगो अँड पाम. देन सेकंड, 2 एनिमल्स, cow and jackals. Then 2 seasons, then summer and rainy season. Fourth one, 2 non-English words. असे कोणते non-English words आलेले आहेत पोएम मध्ये? आषाढ and गमचा. Fifth one, 2 different timing of a day, dusk and dawn. Now question first मधला क्वेश्चन बी आपण आता बघणार आहोत. Pick from the poem words that describe sounds. Okay. So कोणते कोणते sounds आहेत बघा. Chirping of miners. Second आहे jackal's howl. Third one babbling sound. And fourth one आहे तो आहे torrent's wails. तर हे 4 प्रकारचे sounds या poem मध्ये आलेले आहेत. Question C. Pick out words that describe the flow of the river water. असे आपल्याला शब्द शोधून काढायचे आहेत की जे फ्लो ऑफ अ रिव्हर वॉटर्स रिलेटेड डिस्क्रिप्शन देतील किंवा त्याबद्दलची माहिती देतील. फर्स्ट, मेंडियस. सेकंड आहे स्ट्रॉंग करंट. देन थर्ड वन इन स्पेड अँड फोर्थ वन मडी टोरेंट. ओके. सो हा झाला आपला फर्स्ट फुल क्वेश्चन कंप्लीट केलेला आहे. Now let's move to the question second. In that question A, find out 5 lines from the poem that contains the figure of speech alliteration. Underline the initial sound of words repeated in each of the line. असे 5 ओळी आपल्याला या पोएम मधल्या शोधून काढायचे आहेत आणि त्यामधला जो रिपीट शब्द आलेला आहे याला अंडरलाइन करायचे आहे. सो इझी आहे. बघूया क्वेश्चन. या क्वेश्चनचा आन्सर कसं देता येईल. फर्स्ट लाईन घेतलेली आहे, अँड काउज अँड कॅट्स कॅन क्रॉस विथ इझी. सो अंडरलाइन सुद्धा केलेली आहे. सी, काऊ मधलं सी, कॅट मधलं सी आणि क्रॉस मधलं सी अंडरलाइन केली. ओके. देन सेकंड कोणती आहे लाईन, नो साइन ऑफ स्लेम, द सॅन्ड शाइन ब्राईट. अगेन अंडरलाइन केलेलं आहे. साइन मधलं एस, स्लेम मधलं एस, सॅन्ड मधलं एस अँड शाइन मधलं एस अंडरलाइन सुद्धा केलेली आहे. सो थर्ड वन, गर्ल्स अँड बॉईज बेट क्लोज टू द बँक. ओके. सो यामध्ये सुद्धा बी, इथं अंडरलाइन बी अँड बँक मधला सुद्धा बी अंडरलाइन केलेली आहे. ओके. सो फोर्थ वन, ॲट अ डस्क अँड डॉन वन्स देर इज अ डन. तर या ठिकाणी आता डी आहे रिपीटेड आपला शब्द. तर डी ला आपण काय करूया, अंडरलाइन केलेली आहे. Then fifth one, they dip wash clothes to trap small fish. या ठिकाणी आता टी हे रिपीटेड आलेलं आहे. सो आपण टी ला अंडरलाइन केलेली आहे. नाउ क्वेश्चन सेकंड मधला क्वेश्चन बी आहे हा. पिक आउट 4 लाइन्स दॅट कंटेन द फिगर ऑफ स्पीच ओनोमॅटोपिया. त्यातला पहिला, फर्स्ट, चिपिंग मॅनल्स through that side. Second, the jackal's howl is heard there at night. Third one, the air is rife with a babbling sound. And fourth one, as the Mediterranean swills along. Now, the question number third, rearrange the words in alphabetical orders. So, हा easy question आहे. सी, आता आन्सर कसं देता येईल बघा. पहिला दिलेला आहे समर, साइन, स्लिम, सॅन्ड, शेड, स्टियर, स्कोर, साउंड,
स्विफ्ट अँड स्ट्रॉंग. हे सर्व शब्द आपण अल्फाबेटिकली अरेंज केलेले आहेत. तुम्ही बघू शकता. जर लिहून घेत असाल तर स्लाइड थांबवून व्यवस्थित बघून लिहून घ्या. त्यानंतर सेकंड आहे बँक्स, ब्लॉसम, बॉयज, बे अँड बॅगलिंग. तर याचे सुद्धा अल्फाबेटिकली आपण ऑर्डर केलेली आहे. फर्स्ट मध्ये येणार बॅगलिंग, बँक, बे, ब्लॉसम अँड बॉयज. ही आपली प्रॉपर वेनी आपण अरेंज केलेला आहे. देन थर्ड वन आहे दीज, दो, टू, थ्रॉन, देअर, देअर, दे, ट्रॅक अँड टोरंट. तर अगेन याचा आन्सर सुद्धा अल्फाबेटिकली करेक्ट असं अरेंज केलेला आहे आणि दिलेला आहे. तुम्ही बघू शकता आणि लिहून सुद्धा घेऊ शकता. देअर, देअर, दीज, दे, दो, थ्रू, टू, टोरेंट अँड ट्रॅक. See, third question आपण आपला कंप्लीट केला. Now let's move to the fourth question. What aspect from the poem do the following phases describe? यांनी काही फेजेस दिलेले आहेत आणि ते काय डिस्क्राइब करतात, कशाशी रिलेटेड कनेक्शन देत आहेत हे आपल्याला आता डिस्क्राइब सांगायचं आहे. सो फर्स्ट दे आर कूल शेड. नाउ द आन्सर त्याच्या पुढेच दिलेला आहे. द फेज डिस्क्राइब द कूल शेड ऑफ द मँगो अँड पाम ग्रोव्स. Then B, only knee deep. The phase describes the water in the river which is only knee deep during summer. Then C, not too steep. The phase describes that the both banks of river which are not very steep. म्हणजे फार अशा कडा त्याला स्ट्रेट कडा नाही आहे. Then D, housework on the river bank. तर याच्याशी काय डिस्क्रिप्शन आहे. हाऊस होल्ड वर्क ऑफ वाईफ्स म्हणजेच काय वुमेन. देन ई, इन अ स्पेट. त्याचं काय आहे रिव्हर्स फ्लड, नदीला आलेला पूर. एफ, राईट विथ साऊंड. याचं काय डिस्क्रिप्शन याच्याशी रिलेटेड देऊ शकतो आपण द एअर. So the next question number 5. The poem describes two different pictures of a river in summer and in a rainy season. Write down 4 points of contrast in the changing scene of the river. So summer मध्ये आणि rainy season मध्ये आपल्याला त्या याच्याशी रिलेटेड 4 पॉइंट्स लिहायचे आहेत. सी अगेन या ठिकाणी मी हा टेबल क्रिएट केलेला आहे. सी इन समर मध्ये लिटल रिव्हर वॉटर ओनली डीप. मान्सून किंवा रेनी सीझन मध्ये फ्लडेड रिव्हर. सेकंड आहे मेंडियर्स अलॉंग. तर मान्सून मध्ये काय आहे करंट गो स्ट्रॉंग. थर्ड वन समर मध्ये काय येणार बँक्स नॉट टू स्टीप. आणि मान्सून मध्ये वॉटर राइजेस टॉरंट्स विल्स अलॉंग. फोर्थ पॉइंट नो साइन्स ऑफ स्माइल सॅन्ड्स शाईन ब्राईट. मान्सून मध्ये किंवा रेनी सीझन मध्ये काय येणार द विलेज स्टील्स टू लाईफ, पीपल सेलिब्रेट रेन. सो हे झालं या क्वेश्चनचा आन्सर. आता क्वेश्चन 6 काय आहे बघा आणि खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. गेस हू आय एम. इन दॅट त्यांनी आपल्याला काही ओळी दिलेली आहे, त्याच्यावरून हे जे पझल घातलेलं आहे, कोड घातलेलं आहे हे ओळखायचं आहे. आय ऑलवेज रन, आय नेवर वॉक. आय ऑफन मुरमुर but never talk. I have a bed but never sleep. I have a mouth but hardly eat. I love to fall but can't climb up. Guess who I am? Please don't give up. तर याचं आपल्याला उत्तर शोधायचं आहे. आणि याचं ट्रान्सलेशन सुद्धा करायचं आहे मराठीमध्ये. Try to translate the above riddle in your medium of instruction in the poetic form. Okay? तर याचं ट्रान्सलेशन कसं करता येईल बघा. उत्तर, मी तर नेहमी धावतच असते, कधी चालत जात नसते. हे झालं पहिल्या ओळीचं ट्रान्सलेशन. देन सेकंड, खूपदा कुजबुजूत असते, बोलत मात्र कधीच नसते. हे झालं सेकंड ओळीचं ट्रान्सलेशन. देन थर्ड, मऊ बिछाण्याची जमीन असते पण झोप कधी माहीतच नसते. सी थर्ड वन, आय हॅव अ बेड बट नेवर स्लीप. म्हणजे मऊ बिछाण्याची
मऊ बिछाण्याची जमीन आहे बट झोप कधी माहीतच नाही. देन थर्ड वन, आय हॅव अ माउथ बट हार्डली इट. मला तोंड किंवा मुख तर आहे पण मी कधी काही खात नाही. मुख तर मला असतेच पण खाणे कधी होतच नसते. देन आय लव्ह टू फॉल म्हणजे मला वरून खाली कोसळायला आवडतं बट कांट क्लाइंब अप. परंतु मला वरती चढता येत नाही. काय दिलेलं आहे? वरून कोसळायची हौस असते, इथे हौस असा आहे, पण वरती चढणे शक्यच नसते. ओळखा पाहू मी कोण आणि कृपया सोडून देऊ नका. तर याचं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो नदी. Now question number 7. It is also very important question. Imagine you were at a riverside class picnic and slipped and fell into the river while playing games. Write in about 12 to 15 lines how your classmates saved you. म्हणजे तुम्हाला असं इमॅजिन करायचं आहे की तुम्ही नदीच्या काठी किंवा किनारी पिकनिकला गेलेला आहात आणि अचानक तुम्ही खेळता खेळता तुमचा पाय घसरला आणि तुम्ही नदीमध्ये पडलात आणि त्याच वेळेला तुमचे जे क्लासमेट्स होते ज्यांना काही पोहता येत होते असे त्यांनी येऊन तुम्हाला तुमचं वाचवलेलं आहे, तुमचा जीव वाचवलेला आहे. तर या वरती तुम्हाला 12 ते 15 ओळी लिहायच्या आहेत. सो बघूयात आपल्याला आता काय आन्सर देता येईल. Once a day in a school, our class teacher announced our class picnic to Lonavala. It was a rainy season. To enjoy the scenery of rainy season, 40 students and 2 of our teachers went there. एक दिवशी शाळेमध्ये आमचे जे क्लास टीचर होते यांनी असं अनाउन्स केले की आपण लोणावळ्याला पिकनिकला जात आहोत आणि ते दिवस जे होते हे कसे होते? पावसाळ्याचे दिवस होते. जवळजवळ 40 स्टुडंट आणि आमच्यासोबत 2 टीचर आमचे होते. There were settled near a big river. We all were enjoying picnic surrounding. म्हणजे आम्ही एका नदीच्या काठी सेटल झालो, थांबलो आणि पिकनिकचा एन्जॉय करू लागलो. Some students wanted to enjoy swimming in a river, but our teacher did not allow it. काही विद्यार्थी असे होते की जे नदीमध्ये पोहायला इंटरेस्टेड होते परंतु आमच्या शिक्षकांनी आम्हाला तसं करू दिलं नाही. So we started playing close to the bank of river. शिक्षकांनी नाही म्हणल्यानंतर आम्ही नदीच्या किनारी म्हणजे नदीच्या काठी आम्ही आमचे जे काही वेगवेगळे खेळ होते हे खेळ खेळायला सुरू केले. At once I slipped and fell into the river. खेळता खेळता काय झालं? माझा पाय घसरला आणि मी नदीमध्ये पडले. The river was flooded with a strong current in it. जी नदी होती ही भरलेली होती आणि तिचा फ्लो हा व्हेरी हाय होता. I did not know swimming. I started moving away from the bank. मला पोहणे येत नव्हते त्यामुळे मी हळूहळू काय झालो या नदीच्या काठापासून मध्ये मध्ये जाऊ लागलो. I shouted for help. Our teachers and all other classmates gathered on the bank. मी ओरडायला लागलो मदतीसाठी. ओरडत असताना माझे जे काही शिक्षक आहेत तसेच काही क्लासमेट्स आहेत, माझे मित्र आहेत, हे नदीच्या किनाऱ्यावरती आले. 3 of my classmates who knew swimming jumped in the river. त्यातले 3 माझे जे मित्र आहेत, वर्गमित्र आहेत, यांना पोहायला येत होतं. त्यांनी नदीमध्ये उडी घेतली. I was doving. The 3 of them are rapidly come towards me. मी टांगळ्या खात होतो पाण्यामध्ये पण त्यातले जे 3 जण नदीमध्ये उतरले होते त्यांनी हे लवकर लवकर माझ्या जवळ आलं आणि त्यांनी मला पकडलं. He held my hand, came me towards the bank and brought me safe to the bank of river. त्यांनी माझा हात पकडला आणि मला ओढत ओढत नदीच्या काठी घेऊन आले. I was unconscious. Our teacher turned me upside down and removed water from that stomach. मी त्यावेळेला बेशुद्ध होतो आणि माझ्या टीचर म्हणजे माझ्या शिक्षकांनी काय केलं? मला पालथं झोपवलं आणि माझ्या पोटामध्ये जे पाणी होते ते सर्व पाणी बाहेर काढला. I was uneasy and frightened for some time, but I felt well afterwards. मी थोड्या वेळासाठी अनकॉन्शियस किंवा घाबरलेलो होतो, बट काही वेळ गेल्यानंतर मी पुन्हा व्यवस्थित झालो. I thank my classmates for saving my life. I shall always be grateful to them. तर या सगळ्या गोष्टीसाठी माझे जे वर्गमित्र आहेत ज्यांनी मला नदीमध्ये उडी घेऊन वाचवण्याचा प्रयत्न केला, वाचवलं, यांच्याबद्दल त्यांनी माझा जीव वाचवला याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. तर अशा प्रकारे आपण त्यांनी विचारली होती स्टोरी लिहिण्यासाठी
स्टोरी आपण कंप्लीट केलेली आहे. स्टुडंट तुम्हाला जर लिहून घ्यायची असेल तर स्लाइड्स त्या ठिकाणी स्टॉप करून तुम्ही ही स्टोरी लिहून घेऊ शकता. नाउ हा जो वर्कशॉप होता हा आता कंप्लीट झालेला आहे आणि असेच जर तुम्हाला अजून व्हिडिओज बघायचे असतील तर सहज शिक्षण या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्सना हा व्हिडिओ शेअर करा. थँक्यू सो मच.